चॅनल स्माइली. गजानन स्माइली. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र म्हणून स्वागत आहे तुम्ही सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लगेच कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला नोटिफिकेशनला सिलेक्ट करून टाका. कारण की भावना आपण रोजच्या चॅनलवर अशाच प्रकारची एडिटिंग तुम्हाला मराठीमधून शिकत असतो. भावना आपल्या चॅनलवर जेवढी मटेरियल आपण देत असतो ते विदाऊट पासवर्डची देत असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि भावना तुमच्या मित्राला सुद्धा तुम्ही हा चॅनल शेअर करू शकता. ओके. तर या व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार म्हणून तुम्ही तिथून इझिली डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड करण्यास काही जरी प्रॉब्लेम आली तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधला एक हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ आहे ते बघून या. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावांनो तुम्हाला फोटोज हवे असेल ते मी व्हिडिओमध्ये यूज करत असतो. ते फोटोज तुम्हाला हवे असेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही इझिली सर्च करू शकता म्हणून DR क्रिएशन YT आणि तिथून इझिली फोटोज डाउनलोड करू शकता. तर चला म्हणून आपण आता जरी न वेळ घालवता होता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचं भावनो. अशा प्रकारचा आपला बिटमार्क प्रोजेक्ट असणार आहे. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे भावनो आणि ते XML फाईलमध्ये आहे. तर तुम्हाला XML फाईल आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल आहे त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की XML फाईल अलाइट मोशनमध्ये कशी इम्पोर्ट करायची. ओके. आणि XML फाईलमध्ये भावनो सॉन्ग डिलीट होऊन जाते. तर सिम्पली तुम्हाला भावनो आपल्या ऑल मटेरियलचा जो फोल्डर आहे तिथून तो आपला सॉन्ग तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड केल्यानंतर इथे ॲड करून घ्या. ओके. ॲड केल्यानंतर म्हणून तुम्हाला ॲड करायचं इथं आपला आजचा ओव्हरले व्हिडिओ. तुम्हाला ओव्हरले व्हिडिओची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही ते इझिली डाउनलोड करू शकता भावनो. त्याला ॲड करून घ्यायचं तुम्हाला इथं. ओके. तर म्हणून अशा प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ असणार आहे. याला भावना तुम्हाला आपल्या फर्स्ट बीटपासून कट करून घ्यायचं आणि कट केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे आपण याच्यावर ॲड करायचं असतो एक PNG भावनो. PNG याच्यात तुम्ही कोणतीही यूज करू शकता. आता मी ही वाली इमोजी यूज करून घेतो भावना. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि तुमच्याजवळ इतर कोणती असेल तर तुम्ही यूज करू शकता. याला पाहून तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्यायचं आणि फर्स्ट बीटपासून तुम्हाला मॉडेलचे फोटोज ॲड करायचे. मॉडेलचे फोटोज किंवा तुमचे फोटोज तुम्ही याच्यात यूज करू शकता पाहून. तुमचे फोटो यूज करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता पाहून. आपली इमोजी थोडा झाली तर याला तुम्हाला सेंटरमध्ये फिक्स करून घ्यायचं. ओके. तर फोटोज ॲड करण्यासाठी पाहून सिम्पली प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला फोटोज इथून ज्या फोल्डरमध्ये पाहून तुमचे फोटोज आहे तो फोल्डर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर भावना तुम्हाला सिम्पली फोटोला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बीटवर यायचं आणि फोटोला कट करायचं आहे. अशा सेम प्रोसेसनं भावना तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचं आहे. अजून 1-2 फोटो तुम्हाला ॲड करून दाखवून देतो मी. अजून भावना प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, फोटोला सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बीटवर यायचं आणि फोटोला कट करायचं आहे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, फोटोला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बीटवर यायचं आहे, फोटोला कट करायचं आहे. ओके. एवढे फोटो आता इथं यूज केले भावनो. आता समोर इथं 3 फोटो मी यूज करून घेतो. जास्त फोटो यूज करत नसतो भावनो कारण की मला माहीत आहे तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघतच नाही. तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघून व्हिडिओला स्किप करून देता. तुम्हाला आवडले असेल तर मटेरियल डाउनलोड करून घेता आणि व्हिडिओ एडिट करण्यास चालू करून देता. ओके. एवढेच फोटो याच्यात यूज करणार आहे मी. हे ॲड केल्यानंतर मी आता ॲड करून घेतो इथं ब्लॅक स्क्रीन PNGला. आपल्या ब्लॅक स्क्रीन PNGची लिंकसुद्धा आपल्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहेत भावनो. आणि ब्लॅक स्क्रीन PNG ॲड करण्याच्या आधी भावना तुम्हाला याच्यात सर्व फोटोज यूज करून घ्यायचे. तेव्हा तुम्हाला ब्लॅक स्क्रीन PNG आणि नेक्स्ट प्रोसेसवर यायचं आहे. तर लास्टपर्यंत तुम्हाला फोटो यूज करून घ्यायचे भावना पहिले. ओके. अशा प्रकारची आपली ब्लॅक स्क्रीन PNG असणार आहे. याला तुम्हाला खाली सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर भावनो आपल्या लास्ट बीटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपला
फोटोवर शेक इफेक्ट ॲड करायचं. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं. तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहेत बनवून. तिथून तुम्ही ते इझिली डाउनलोड करू शकता. तर शेक इफेक्टमध्ये तुम्हाला तिथं फोटोज दिसणार नाही भावना, तर तुम्हाला फोटोंना ॲड करून घ्यायचं पहिले, तेव्हाच तुम्हाला इथं शेक इफेक्ट बघायला मिळणार आहे. ओके, सिम्पली आपल्या फर्स्ट फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं, कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं म्हणून तुम्हाला. आल्यानंतर हा जो फर्स्ट इफेक्ट आहे म्हणून तुम्हाला ॲड करायचं. इथं छोटे छोटे जे फोटोज आहे लाईक भावना 17.22 पासून तुम्हाला हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे. तर 19.12पर्यंत तुम्हाला हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे. एवढ्याच फोटोनं तुम्हाला फर्स्टवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड कसं करायचं मी तुम्हाला सांगून देतो. फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट करायचं. सेम प्रोसेस भावनो. नेक्स्ट फोटोवर क्लिक करायची, इफेक्टमध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट करायचं. ओके, अशा प्रकारे तुम्हाला जेवढं फोटो मी सांगितलं आता तुम्हाला फर्स्टवाला इफेक्ट ॲड करायचा, तेवढा फोटोला तुम्हाला फर्स्ट इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. आणि उरलेला जो दुसरा इफेक्ट आहे भावना, उरलेल्या जेवढी फोटोज आहेत त्या सर्व फोटोना तुम्हाला तो दुसरावाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. जेवढे आपण म्हणजे आता बघू शकता म्हणून 17.22 पासून तर 19.12पर्यंत तुम्हाला फर्स्टवाला इफेक्ट ॲड करायचा आहे आणि जेवढे उरलेले फोटोज आहेत त्यांना तुम्हाला दुसरावाला इफेक्ट ॲड करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे म्हणून रेडी होऊन जाणार आहे. तर भावना या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.